एक पॉलिसी परवा आमचे नेते राहुल गांधीजी पण इथे येऊन गेले. त्या दिवशी पण आमची एक पॉलिसी आता पुढच्या काळात अशी होतं की इथलं रॉ मटेरियल नेऊन बाहेर राज्यामध्ये त्याला फिनिश केलं जात होतं. या ठिकाणी उद्योग उभे व्हावेत मायनिंगचे त्याच्यात, कारण की खनिकरणाचं जे आज मोठ्या प्रमाणात त्याचा उपसा केला जातो तो त्या ठिकाणी वाचेल. कमी याच्यामध्ये जास्त लोकांना रोजगार आणि या पद्धतीची एक पॉलिसी या गोव्यामध्ये आणायची. त्याच्यामुळे रोजगार निर्मिती, पर्यावरणाचं नुकसान कुठं होता कामा नये आणि पर्यटनाच्या अजून आधुनिक सोयी या ठिकाणी निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रोजगार निर्मिती करणं हा काँग्रेस पक्षाचा मुख्य अजेंडा आहे. गोव्याची सुंदरता कुठेही कमी होता कामा नये अशा दृष्टिकोनाचा त्याचा प्रयत्न राहणार आहे. आणि पुन्हा मुख्य प्रवाहात या गोव्याला कसं आणता येईल, कारण की आपण पाहिलं की कोरोनाच्या महामारीमध्ये जवळपास 8,500 लोक साधे ऑक्सिजन मिळाले नाही म्हणून या ठिकाणी मृत्युमुखी पडलेत. एकीकडे मृत्यूचं तांडव चालत असताना केंद्रातलं भाजपचं सरकार असो की त्यावेळेचं गोव्यात आत्ताचं गोव्यातलं भाजपचं सरकार असो, यांनी लोकांची काळजी नाही स्वतःची काळजी केली. आणि म्हणून इथं मोठ्या हॉस्पिटल्स, एम्सच्या दर्जाच्या हॉस्पिटल या ठिकाणी व्हावे जेणेकरून हे जागतिक पातळीमधून मोठ्या प्रमाणात येणाऱ्या लोकांची सोय आणि गोवेकरांची सोय या पद्धतीच्या व्यवस्था, आरोग्य व्यवस्थामध्ये मोठा सुधार आपल्याला पुढच्या काळात करावा लागणार आहे. हे सगळं प्लॅनिंग त्याच्या माध्यमातून आमचा अजेंडा त्या पद्धतीनं राहणार. आणि मी तुम्हाला विश्वास देतो की स्पेशल स्टेटस आमच्या गोव्याला मिळाला पाहिजे. मी गोवाकरांच्या या मताशी सहमत आहे. मी स्वतः त्याचा पाठपुरावा करेन आणि गोव्याला स्पेशल स्टेटस दिला पाहिजे, कारण की गोवा हे आमचं जागतिक पातळीवरचं एक स्टेट आहे ज्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात जगातून लोक येतात. आखरी आमच्या देशाचा एक भाग आहे आणि म्हणून गोव्याचाही त्या लेवलवर विकास व्हावा. या गोव्यामध्ये राहणाऱ्या प्रत्येक लोकांना या लोकशाहीची फळं चाखता यावी आणि ती गोड चाखता यावी आणि या दृष्टिकोनातले सगळे प्रयत्न या गोव्याच्या साठी स्पेशल स्टेटसच्या माध्यमातून व्हाव्यात ही मागणी बरोबर आहे आणि त्याचं समर्थन आम्ही करतो.